राम मंदिर भूकंपानी पुरापासून किती सेफ आहे? मित्रांनो, IIT दिल्लीने नेपाळपासून ते काश्मीरपर्यंत आणि अयोध्येपर्यंत आजपर्यंतच्या 100 वर्षांमध्ये जितके भूकंप झालेत त्यांच्या तीव्रतेचा एक एव्हरेज काढला आणि त्या तीव्रतेच्या 100 पट जास्तीचा जरी भूकंप आला तरी या मंदिराला काय होणार नाही अशा प्रकारचं भक्कम पाया आणि अशा प्रकारचं भक्कम बांधकाम यांनी करून घेतलेलं आहे। दुसरा गोष्ट आहे ती म्हणजे पुराची। तर शरयू नदी खूप वर्षांपूर्वी या एरियातून वाहायची, या मंदिराजवळून वाहायची, पण आता ती शरयू नदी इथून ती वाहत नाही, तिने आपला मार्ग बदललेला आहे, त्यामुळे पुराचाही या मंदिराला काडी मात्र धोका नाही।